ओके, आजच्या लेक्चर मध्ये आपण नेक्स्ट पार्ट आपण ऑसिलेशन्स मधला बघतोय, विच इज सिंपल पेंडुलम. सिंपल पेंडुलम म्हणजे काय बघा, डायग्राम मी ऑलरेडी ड्रॉ केलेली आहे. सिंपल पेंडुलम इज व्हॉट, याच्यामध्ये सिंपल पेंडुलम इज व्हॉट, स्मॉल मास यम. समजा स्मॉल मास आहे आपल्याकडे यम, इज टाइड टू inextensible इनएक्सटेन्सिबल म्हणजे काय, ज्याची लेंथ इन्क्रीज किंवा डिक्रीज होऊ शकत नाही, म्हणजे फिक्स लेंथ. मासलेस म्हणजे त्याला मास पण नाहीये, म्हणजे अप्रॉक्सिमेटली नेग्लिजिबल मास. स्ट्रिंग ऑफ लेंथ एल, त्याची लेंथ किती आहे समजा, कॅपिटल एल इज द लेंथ. hanged from rigid support. म्हणजे याच्यामध्ये प्रत्येक इच अँड एव्हरी वर्ड इज इम्पॉर्टंट. म्हणजे काय बघा, हा वरचा जो आहे हॉरिझॉन्टल, दिस इज फिक्स्ड सपोर्ट. इथून समजा एक आपल्याकडे एक इनएक्सटेन्सिबल स्ट्रिंग आहे. इनएक्सटेन्सिबल म्हणजे या स्ट्रिंगची लेंथ, मास जरी तुम्ही याला अटॅच केलं तर त्याची मासमुळे त्याची लेंथ चेंज होत नाही. म्हणजे याची लेंथ ही कायमस्वरूपी कॅपिटल एल इतकीच राहणार आहे, बरोबर. आणि त्याच्या खाली येतं बॉटमला काय आपण केलेलं आहे, की बॉटमला मास एम आपण काय केलेलं आहे, अटॅच केलेलं आहे. आणि दिस इज हँग फ्रॉम सम रिजिड सपोर्ट. याचं मास किती आहे, एम आहे, बरोबर. याचं मास एम आहे. ओके, सो आता काय करूया आपण, समजा सुरुवातीला जर आपण याला वर्टिकल पोझिशन मध्ये ठेवलं असतं, सो दिस थीटा रिप्रेझेंट्स इट्स पोझिशन ऑफ मास. थीटा काय म्हणूया आपण, थीटा इज द अँगल मेड बाय स्ट्रिंग. थीटा इज द अँगल मेड बाय स्ट्रिंग विथ वर्टिकल म्हणजेच काय, ज्या डायरेक्शन मध्ये ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशन ऍक्ट होते त्या डायरेक्शन मध्ये. ओके, सो बाय दिस डेफिनेशन थीटा इक्वल्स टू 0 विच इज अ वर्टिकल पोझिशन, आणि हा अँगल आपल्याला विथ वर्टिकल मोजायचा आहे. दिस रिप्रेझेंट्स मीन पोझिशन. दिस इज अवर मीन पोझिशन, थीटा इक्वल्स टू 0. मग आता बघा, जर आपण या मासला रिलीज केलं तर दिस मास विल कम टू द mean position, and again it will going to the left and again to the right. So this will perform a simple harmonic motion, and this is what we need to prove mathematically. म्हणजे आपल्याला हेच प्रूव्ह करायचं आहे की हे जे मास आपण घेतलेला आहे, ही जी काही सिस्टीम घेतलेली आहे ज्याला आपण सिंपल पेंडुलम म्हटलेलं आहे, दिस परफॉर्म्स SHM, बरोबर. मग आता बघा, हा जर मास कन्सिडर केला तुम्ही, स्मॉल मास एम, so this is actually performing a circular motion, a kind of circular motion, की ज्याची रेडियस जी आहे ती कॅपिटल एल आहे. फॉरगेट अबाउट द रेडियस ऑफ दिस बॉल और समथिंग लाइक दैट. So this is negligible. Let's consider this as a point mass which is attached at end of the string of length L. Okay, so हे जे मास आहे, हे मास काय करते, सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार आहे. आता सर्क्युलर मोशन म्हणजेच काय, एक प्रकारची रोटेशनल मोशन आहे. आणि रोटेशनल मोशन जर असेल तर याच्यामध्ये बघा, आता याच्यामध्ये ज्यावेळेस आता हे काय करणार आहे बघा, दिस इज टू अँड फ्रो मोशन अबाउट दिस मीन पोझिशन थीटा इक्वल्स टू 0. पण फरक काय आहे, आपण जी पूर्वीची SHM स्टडी केलो, दॅट इज अ ट्रान्सलेशनल मोशन. ट्रान्सलेशनल इन द सेन्स व्हॉट, इट इज परफॉर्मिंग अ पिरियोडिक मोशन अलॉंग सर्टन स्ट्रेट लाईन, लेट्स से अलॉंग एक्स ऍक्सिस, बरोबर. मग मीन पोझिशन आपण x इक्वल टू 0 डिफाइन केली. इट इज गोइंग टू प्लस a and minus a, विच इज अ टू अँड फ्रो मोशन. दॅट्स वाय वी कॉल्ड इट ऍज SHM. इथं पण तसंच आहे, मात्र इथं जो बॉल मोशन परफॉर्म करतोय, दॅट इज परफॉर्मिंग सम काइंड ऑफ रोटेशनल मोशन अबाउट मीन पोझिशन ऑफ थीटा इक्वल्स टू 0. मग आपल्या SHM मध्ये काय आहे बघा, SHM मध्ये इफ यू डिस्प्लेस अ पार्टिकल फ्रॉम इट्स मीन पोझिशन, देन देर इज अ रिस्टोरिंग फोर्स, बरोबर. पण इथं काय आहे, इथं पण SHM आहे, इथं पण पार्टिकल आपला टू अँड फ्रो मोशन परफॉर्म करतोय, बट दिस इज रोटेशनल मोशन. सो इथं रिस्टोरिंग फोर्स नसून रिस्टोरिंग टॉर्क असणार आहे. इथं काय असणार आहे, रिस्टोरिंग टॉर्क असणार आहे. दॅट इज डिनोटेड बाय टाऊ. दिस सिम्बॉल इज कॉल्ड टाऊ. ओके, मग आता हा रिस्टोरिंग टॉर्क जो आहे तो कसा फाइंड आउट करायचा बघा, आपल्याला रिस्टोरिंग टॉर्क न्यूटन्स लॉ नुसार आपण रिस्टोरिंग फोर्स काय लिहितो, मास इनटू ऍक्सेलरेशन. सो रिस्टोरिंग टॉर्क इन केस ऑफ रोटेशनल मोशन इज गिवन बाय I times alpha, where I is moment of inertia.
इनर्शिया. म्हणजे इथं काय बघा मी एनॉलॉजी लिहितो थोडीशी तुमच्यासाठी. सपोज इफ वी कन्सिडर translational motion, and on the other side if we consider rotational motion, so there is an analogy म्हणजे काय बघा, ट्रान्सलेशनल मोशन मध्ये आपला डिस्प्लेसमेंट व्हेरिएबल काय होता, एक्स ऑफ टी. इथं रोटेशनल व्हेरिएबल मध्ये आपला जो डिस्प्लेसमेंट व्हेरिएबल असणार आहे तो असणार आहे अँगल थीटा ऑफ टी. ट्रान्सलेशनल मोशन मध्ये इट इज मास, हियर इट इज इनर्शिया. ट्रान्सलेशनल मोशन मध्ये इथं ऍक्सलरेशन होतं अलॉंग दॅट पर्टिक्युलर डायरेक्शन, इथं असणार आहे ते अँग्युलर ऍक्सलरेशन असणार आहे अल्फा ऑफ थीटा. म्हणजे दीज आर दी बेसिक डिफरन्सेस. त्याच्यानंतर तिकडं जो फोर्स असणार आहे तो रिस्टोरिंग फोर्स असणार आहे एफ, इकडं रिस्टोरिंग टॉर्क असणार आहे टाऊ. बरोबर, म्हणजे दिस इज सम काइंड ऑफ एनॉलॉजी. आलं लक्षात. म्हणजे इथं जो आपण रिस्टोरिंग फोर्स एफ इक्वल्स टू मास टाइम्स ऍक्सलरेशन विच इज अगेन इक्वल्स टू के टाइम्स एक्स, जे आपण नंतर बघूया इथं या केसमध्ये आपल्याला काय मिळतंय. पण इथं रिस्टोरिंग जो टॉर्क असणार दॅट इज गिवन बाय, इन्स्टेड ऑफ मास इंटू ऍक्सलरेशन, टॉर्क इज गिवन बाय आय, मोमेंट ऑफ इनर्शिया multiplied by angular acceleration, where this alpha is equals to alpha is angular acceleration. हे सगळं का झालं, कारण पार्टिकल और दॅट स्मॉल मास इज परफॉर्मिंग अ रोटेशनल मोशन. मग आता आपल्याला हा टॉर्क फाइंड आउट करायचा आहे. मग टॉर्क फाइंड आउट करण्यासाठी आपण काय करूया, इथं जी फोर्स फ्री बॉडी डायग्राम आहे ही समजा ड्रॉ केली, तर या मास यमचं जे वेट आहे दॅट इज ऍक्टिंग इन व्हर्टिकली डाऊनवर्ड डायरेक्शन. जर समजा याचे आपण कंपोनंट्स घेतले तर एक कंपोनंट असणार आहे तो काय असणार आहे, अलॉंग दी लाईन असणार आहे हे एम जी, समजा हा अँगल काय असणार आहे थीटाच असणार आहे व्हर्टिकल बरोबरचा. दिस कंपोनंट वुड बी एम जी. Let's write this mg weight here. So this component along the string would be mg cos theta. त्याच वेळेस स्ट्रिंग मध्ये एक प्रकारचं टेन्शन असणार आहे टी, आणि दुसरा जो कंपोनंट असणार आहे दॅट इज परपेंडिक्युलर टू स्ट्रिंग, आणि हा जो कंपोनंट असणार आहे तो असणार आहे mg sin theta. हा जो कंपोनंट असणार आहे तो काय असणार आहे mg sin theta. सो फोर्सेस बघा, फोर्सेस काय काय असणार आहेत, फोर्सेस फर्स्ट फोर्स जो आहे अलॉंग स्ट्रिंग काय असणार आहे बघा, अलॉंग स्ट्रिंग जो फोर्स आहे दॅट इज इक्वल टू टी मायनस एम जी कॉस थिटा, टी मायनस एम जी कॉस थिटा. आणि सेकंड जो फोर्स असणार आहे दॅट इज परपेंडिक्युलर टू स्ट्रिंग, and that component is equal to what, mg sin theta. That component is equal to what, mg sin theta. आता या फोर्स मुळे हा जो फिक्स पॉइंट आहे, लेट्स कॉल दिस पॉइंट एज ओ, या पॉइंटच्या अबाउट, रिजिड सपोर्टच्या अबाउट, फिक्स पॉइंटच्या अबाउट आपल्याला काय करायचं आहे तर टॉर्क फाइंड आउट करायचा आहे. मग टॉर्क इज गिवन बाय व्हॉट, टॉर्क इज गिवन बाय फोर्स मल्टिप्लाइड बाय मोमेंटम. बरोबर, मग हा टॉर्क टाऊ इज गिवन बाय, आता हा जो फोर्स आहे, हा फोर्स म्हणजे कुठला, अलॉंग द स्ट्रिंग. हा जो फोर्स आहे दिस विल नॉट कंट्रीब्यूट टू टॉर्क, विल नॉट कंट्रीब्यूट. का नाही कंट्रीब्यूट, बिकॉज दिस फोर्स पासेस थ्रू द पॉइंट ओ, ज्याच्या अबाउट आपण काय करतोय टॉर्क फाइंड आउट करतोय. म्हणजेच हा जो फोर्स आहे टी मायनस एम जी कॉस थिटा, याची मोमेंट आर्म जी असणार ती इनफॅक्ट काय असणार आहे, झिरो असणार आहे. दॅट्स वाय इट इज नॉट कंट्रीब्युटिंग टू टॉर्क. मग फक्त फोर्स कुठला कंट्रीब्यूट करणार आहे तर द फोर्स कंट्रीब्युटिंग टू द टॉर्क इज ओनली एम जी साइन थिटा. आणि बघा एम जी साइन थिटा या फोर्स मुळे हा जो ऑब्जेक्ट आहे दॅट इज परफॉर्मिंग सम काइंड ऑफ सर्क्युलर मोशन इन क्लॉकवाइज सेन्स, आणि अकॉर्डिंग टू साइन कन्व्हेन्शन आपण काय घेऊया मग क्लॉकवाइज साठी मायनस साइन घेऊया. सो आपण हे काय लिहू शकतो, सो दिस इज मायनस एम जी साइन थिटा. एम जी साइन थिटा काय झाला, फोर्स झाला, मल्टिप्लाइड बाय, मग या पॉइंट पासून या फिक्स पॉइंटच्या अबाउट, ज्याच्या अबाउट आपण टॉर्क फाइंड आउट करतोय, ही जी मोमेंट आर्म आहे दॅट इज इक्वल टू लेंथ ऑफ स्ट्रिंग, दॅट इज नथिंग बट एल. सो आपल्याला काय फॉर्म्युला मिळाला, मायनस एम जी एल साइन थिटा, म्हणजे टॉर्क इज गिवन बाय एम जी एल साइन थिटा. बट आता हाच टॉर्क इक्वल्स टू आपल्याला माहित आहे, टॉर्क इज इक्वल टू व्हॉट, आय अल्फा. टॉर्क इज इक्वल टू व्हॉट, आय अल्फा. बरोबर. मग आता बघा आपल्याला काय काय फाइंड आउट करायचं आहे. मग आता आपण काय करणार आहोत बघा, आपल्याला हे रिलेशन मिळालेलं आहे. मग आता आपण काय करणार, साइन थिटाचं एक्सप्रेशन आपण सिम्प्लिफाय करणार आहे. आता साइन थिटा बघा, साइन थिटा याची आपल्याला टेलर सिरीज लिहिता येते. म्हणजे मॅथ्सच्या स्टुडंट्सना माहिती असेल की फंक्शनची सिरीज लिहिता येते आपल्याला साइन थिटाची.
बघा काय येते सिरीज, साइन थिटाची सिरीज असते ती थिटा मायनस थिटा क्यूब अपॉन 3 फॅक्टोरियल प्लस थिटा रेस टू 5 अपॉन 5 फॅक्टोरियल अगेन मायनस थिटा रेस टू 7 अपॉन 7 फॅक्टोरियल अगेन प्लस अप टू इनफायनाईट टर्म्स. म्हणजे अशा इनफायनाईट टर्म्सची ऍडिशन केली तर आपल्याला काय मिळते, व्हॅल्यू साइन थिटा मिळते. बरोबर. ही साइन थिटाची सिरीज आहे, ही साइन थिटाची काय सिरीज आहे. मग जर सपोज इफ, जर हा जो अँगल आहे इफ थिटा इज स्मॉल कन्सिडर केला, इफ थिटा इज स्मॉल जर कन्सिडर केला तर थिटा इज स्मॉल जर कन्सिडर केला तर हायर ऑर्डर्स म्हणजे काय, थिटा क्यूब, थिटा रेस टू 5, थिटा रेस टू 7, हायर ऑर्डर्स ऑफ थिटा कॅन बी निग्लेक्टेड, कॅन बी निग्लेक्टेड. म्हणजे जर आपण थिटाची व्हॅल्यू जर स्मॉल कन्सिडर केली तर या ज्या हायर ऑर्डर्स आहेत थिटा क्यूब, थिटा रेस टू 5, थिटा रेस टू 7 आपण निग्लेक्ट करू शकतो आणि अप्रॉक्सिमेटली आपण काय लिहू शकतो, साइन थिटा इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू थिटा. कधी, जर थिटा स्मॉल असेल तर, म्हणजे हे आपल्याला फक्त आणि फक्त कधी लिहिता येतं, जर थिटाची व्हॅल्यू स्मॉल असेल तर. अदरवाइज वी कॅनॉट राईट दिस एक्सप्रेशन साइन थिटा इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू थिटा. मग आता थिटा स्मॉल म्हणजे नेमकं किती, आता इथं हे जे एक्सप्रेशन लिहिलेलं आहे मी, साइन थिटा इज अप्रॉक्सिमेटली इक्वल्स टू थिटा वेन थिटा इज स्मॉल, थिटा इज स्मॉल. तर ह्या एक्सप्रेशन मध्ये थिटा जे आहे, थिटा जो अँगल आहे, थिटा इज इन रेडियन्स, हे लक्षात ठेवायचं. ज्यावेळेस तुम्ही एक्सप्रेशन वापरता साइन थिटा इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू थिटा फॉर स्मॉल थिटा, त्यावेळेस थिटा जो अँगल मेजर केलेला आहे दॅट मस्ट बी इन रेडियन्स, नॉट इन डिग्री. आलं लक्षात, म्हणजे आपण डिग्री मध्ये लिहून चालणार नाही. मग हा स्मॉल म्हणजे किती स्मॉल, हा स्मॉल म्हणजे अप्रॉक्सिमेटली थिटा शुड बी लेस दॅन 20 डिग्री. स्मॉल म्हणजे किती स्मॉल, थिटा शुड बी लेस दॅन 20 डिग्री. म्हणजे अप टू 20 डिग्री जर तुम्ही साइन थिटाची व्हॅल्यू फाइंड आउट केली तर you will approximately get sin theta is equals to theta approximately, and beyond sin 20 will deviate from theta. म्हणजे त्यावेळेस तुमचा अँगल ऍक्च्युली काय होतोय, 20 पेक्षा जास्त गेल्यानंतर वाढत जातोय. सो दिस कंडिशन इज नो मोर व्हॅलिड, थिटा इज स्मॉल. मग त्यावेळेस आपल्याला या पुढच्या टर्म्स ज्या आहेत हायर टर्म्स, थिटा क्यूब, थिटा रेस टू 5, थिटा रेस टू 7, या आपल्याला कन्सिडर करावे लागतील. पण आता आपण सिंपल पेंडुलम मध्ये काय कन्सिडर करणार आहे, जे अँग्युलर डिस्प्लेसमेंट आहे स्ट्रिंगचं that is very small, so that's why theta is small, and theta small असेल तर sin theta is approximately equal to theta घेऊ शकतो आपण. मग याच्यावरून आपल्याला फॉर्म्युला फायनली काय मिळालं बघा, मायनस एम जी एल साइन थिटा इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू थिटा नाउ इज इक्वल्स टू आय अल्फा, इज इक्वल टू आय अल्फा. आणि आता याच्यावरून आपण काय करणार आहे, प्रेडिक्ट करणार आहे की याचं नेचर जे आहे किंवा मोशन जे आहे दॅट इज नथिंग बट SHM. मग त्यात कसं बघूया, पहिल्यांदा हे नोट डाऊन करा तुम्ही. ओके, सो आता आपल्याला एक्सप्रेशन काय मिळालेलं आहे बघा, आपल्याला एक्सप्रेशन मिळालेलं आहे दिस I alpha equals to minus mgl and sin theta is approximately equal to theta, and now we have considered that theta is very small. मग याच्यावर आपल्याला अल्फाचं एक्सप्रेशन काय लिहिता येईल बघा, मी असं लिहितो मायनस mgl डिवायडेड बाय I टाइम्स थीटा. आता बघा एनॉलॉजिकली दिस इज एक्झॅक्टली सिमिलर टू आपल्या एसएचएम मध्ये बघा, अल्फा, अल्फा इज व्हॉट, अँग्युलर ऍक्सेलरेशन. आपलं ऍक्सेलरेशन होतं दिस इज एक्झॅक्टली इक्वल टू ए इक्वल्स टू सम कॉन्स्टंट, दिस इज सम कॉन्स्टंट विथ मायनस साईड, मायनस. आणि थिटा, थिटा इथं आपला काय डिस्प्लेसमेंट व्हेरिएबल आहे या केसमध्ये, कारण रोटेशनल मोशन आहे. आपल्या केसमध्ये ट्रान्सलेशनल मोशन मध्ये काय होतं आपलं, एक्स होतं. सो दिस इज एक्झॅक्टली सिमिलर टू व्हॉट, अल्फा इक्वल्स टू ओमेगा स्क्वेअर एक्स. दिस इज एक्झॅक्टली इक्वल टू व्हॉट, a equals to minus omega square x. So from this we can conclude that this is SHM. This is SHM. SHM कधी म्हणायचं, जर
acceleration is proportional to displacement variable. म्हणजेच काय, acceleration is proportional to displacement variable, then that motion can be referred as SHM. The only difference is this is translational SHM and this is angular SHM. This is angular SHM. लक्षात, म्हणजे यांच्यामधला बेसिक डिफरन्स काय आहे, म्हणजे डिफरन्स इन द सेम म्हणजे सिमिलॅरिटी पण आहे. सिमिलॅरिटी व्हॉट, बोथ आर SHM. वन इज ट्रान्सलेशनल अँड अदर इज रोटेशनल. मग बाय कंपॅरिझन आपण ओमेगा स्क्वेअरची व्हॅल्यू या केसमध्ये आपल्या अँग्युलर SHM मध्ये काय लिहू शकतो बघा, कंपॅरिझन करा. हा acceleration आहे, डिस्प्लेसमेंट व्हेरिएबल आहे, दिस कॉन्स्टंट इज ओमेगा स्क्वेअर. सो ओमेगा स्क्वेअर इज mgl डिवायडेड बाय I. सो नाव आता हा जो मोमेंट ऑफ इनर्शिया आहे तो आपल्याला फाइंड आउट करायचा. आता मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजेच काय बघा, इकडे डायग्राम काढतो तुम्ही. हा आपला सपोर्ट होता, फिक्स सपोर्ट, बरोबर. दिस इज अवर फिक्स्ड पॉइंट. इथून आपण असं स्ट्रिंग आहे, हे मास कन्सिडर केलेलं आहे. दिस इज पॉइंट मास, याची लेंथ L आहे आणि या पॉइंटच्या अबाउट आपल्याला काय करायचं आहे, मोमेंट ऑफ इनर्शिया. आता ही जी स्ट्रिंग आहे ही आपण मासलेस कन्सिडर केलेली आहे. जर याला मास असतं तर आपल्याला या स्ट्रिंगचा सुद्धा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस एंड पॉइंट आपल्याला कन्सिडर करावा लागला असता. आपल्याला माहित आहे, मग ही स्ट्रिंग इज नथिंग बट व्हॉट, दिस इज सिमिलर टू रॉड. आणि रॉडचा आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया माहित आहे, ml²/12 असतो अबाउट सेंटर ऑफ मास. आणि अबाउट एंड जर म्हटलात तर तुम्हाला प्लस म्हणजे पॅरलल ऍक्सिस थिअरम वापरावा लागेल, प्लस तुम्हाला ml²/4 करावं लागेल. सो ऍट द एंड यू विल गेट ml²/3 ऍट वन एंड. पण आपण इथं स्ट्रिंग जी कन्सिडर केलेलं आहे त्या बेसिक अजम्पशन मध्ये आपण काय कन्सिडर केलंय की स्ट्रिंग इज मासलेस. ज्या स्ट्रिंगला मास नाही आहे, मास नसेल तर त्याला इनर्शियाही नसणार आहे. त्यामुळं स्ट्रिंगचा इनर्शिया कन्सिडर करण्याची गरज पडणार नाहीये आपल्याला. आपल्याला फक्त इनर्शिया कोणाचा काढावा लागणार आहे, या पॉइंट मासचा, यमचा. मग मासचा पॉइंट मास जर असेल तर त्याचा अबाउट दिस पॉइंट फिक्स्ड पॉइंट जर इनर्शिया काढायचा असेल तर इनर्शिया इज व्हॉट, m इंटू डिस्टन्स स्क्वेअर. सो इनर्शिया कॅन बी रिटन ॲज इनर्शिया इक्वल्स टू दिस मास इंटू डिस्टन्स स्क्वेअर. आणि डिस्टन्स किती आहे मास तर त्या L. So this is ml². So we'll get a simple expression for inertia of the system is I equals to ml². मग पुट करा याच्यामध्ये व्हॅल्यू ती, you will get mgl divided by ml². m gets cancelled, l gets cancelled. So from this omega equals to square root of g divided by l. square root of g divided by l म्हणजे आपल्याला अँग्युलर फ्रिक्वेन्सीचं एक्सप्रेशन काय मिळालेलं आहे, स्क्वेअर रूट ऑफ जी डिवायडेड बाय एल. आता आपल्याला त्याच्यानंतर टाइम पिरियड सुद्धा काढता येईल. टाइम पिरियडचं एक्सप्रेशन काय, 2π डिवायडेड बाय ओमेगा. ओमेगाची व्हॅल्यू पुट करा, सो विल गेट एक्सप्रेशन 2π डिवायडेड बाय एल डिवायडेड बाय जी, वेर जी इज ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशन. वी आर फॅमिलियर विथ दिस एक्सप्रेशन. टाइम पिरियड ऑफ सिंपल पेंडुलम इक्वल्स टू 2π स्क्वेअर रूट ऑफ एल डिवायडेड बाय जी. ऑलराईट, म्हणजे आपण काय केलेलं आहे, पहिल्यांदा आपण सिंपल पेंडुलम परफॉर्म्स अँग्युलर SHM हे प्रूव्ह केलं बाय युजिंग दिस पर्टिक्युलर रिलेशन. अल्फा अँग्युलर ऍक्सेलरेशन इज प्रोपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट व्हेरिएबल. बाय कंपॅरिझन और एनालॉजी विथ ट्रान्सलेशनल SHM वी हॅव फाउंड द एक्सप्रेशन फॉर ओमेगा स्क्वेअर. त्याच्यामध्ये मोमेंट ऑफ इनर्शिया लागतो. we only have a point mass, so inertia expression simple आहे, ml². by putting inertia expression आपल्याला काय मिळालेलं आहे, ओमेगाचे एक्सप्रेशन स्क्वेअर रूट ऑफ जी डिवायडेड बाय एल. अँड वन्स वी गॉट ओमेगा फ्रॉम दॅट वी कॅन इझिली फाइंड आउट द टाइम पिरियड. टाइम पिरियडचे एक्सप्रेशन काय असणार आहे बघा, 2π रूट एल बाय जी. मग त्याच्यानंतर मग काही वेळेस स्पेशल केसेस म्हणजे सेकंड पेंडुलम वगैरे असतात. सेकंड पेंडुलम म्हणजेच काय की ज्याच्यामध्ये टाइम पिरियड वगैरे ठरलेलं असतं, फिक्स असतं, 1 सेकंड अँड ऑल. सो लेट्स नॉट गो इन टू दॅट, यू कॅन इझिली फाइंड आउट सेकंड पेंडुलम म्हणजे काय असतं वगैरे वगैरे. पण आपल्याला एक्सप्रेशन कशाचं मिळालेलं आहे, टाइम पिरियडचं 2π रूट एल डिवायडेड बाय जी. मग आता याच्यामध्ये फक्त काय करूया, थोडंसं ग्राफिकल अंडरस्टँडिंग करून घेऊया आपण. तर ग्राफिकल अंडरस्टँडिंग कशाचं बघा, याच एक्सप्रेशनवर, टाइम पिरियडच्या एक्सप्रेशनवर. जर समजा मी टी वर्सेस, फर्स्ट ग्राफ मी समजा टी वर्सेस रूट एलचा जर फाइंड आउट केला, आता या एक्सप्रेशनवर मी काय काय लिहू शकतो बघा, टी इज प्रपोर्शनल टू रूट एल, T inversely proportional to root G, inversely proportional to root G.
आता जी ची पण व्हॅल्यू ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी चेंज होते, दॅट वी हॅव ऑलरेडी स्टडीड इन ग्रॅव्हिटेशन. सो लेट्स नॉट गो इन टू दॅट डिटेल, कशी चेंज होणार आहे आणि कसा टाइम पिरियड बदलेल. मग टी वर्सेस रूट एल ची जर आपण ग्राफ बघितला तर बघा, समजा दिस इज ऑन वाय ऍक्सिस टाइम पिरियड, and this is root L is on x axis. This is root L, this is t. तर इथं काय बघा, t इक्वल्स टू, मी आता असं लिहितो 2 पाय, ज्याचं एक्सप्रेशन फाइंड आउट करायचं आहे ते बाजूला लिहितो, टाइम्स रूट एल. मग याचा ग्राफ कसा येणार आहे बघा, दिस टी आय एम प्लॉटिंग ऑन वाय ऍक्सिस, 2 पाय रूट जी कॉन्स्टंट आहे, सम कॉन्स्टंट के, and root L is on x-axis, so y equals to kx, and y equals to kx represents a straight line passing through origin. So this graph would be straight line passing through origin. Okay, so similarly समजा सेकंड ग्राफ मी प्लॉट केला, समजा सेकंड ग्राफ मध्ये मी टी स्क्वेअर वर्सेस एल चा ग्राफ प्लॉट केला, तर अगेन एक्सप्रेशन बघा, टी स्क्वेअरचं काय येणार आहे, टी स्क्वेअर इक्वल्स टू, वेअर दिस के काय असतो, के इज अ स्लोप, के जो असतो तो काय असतो, स्लोप असतो, 2 पाय डिवायडेड बाय काय असणार आहे, रूटची. म्हणजे या ग्राफचा जर तुम्ही स्लोप फाइंड आउट केलात तर तो स्लोप असणार आहे 2 पाय डिवायडेड बाय स्क्वेअर रूट ऑफ जी. तसं टी स्क्वेअर वर्सेस एल चा आपल्याला समजा ग्राफ प्लॉट करायचा, सो दिस इज अ टी स्क्वेअर अँड दिस इज एक्स ऍक्सिस वर एल लाईन. मग टी स्क्वेअरचं एक्सप्रेशन काय येणार आहे, स्क्वेअरिंग बोथ साइड्स 4 पाय स्क्वेअर डिवायडेड बाय जी बाजूला लिहितो आणि एल येणार आहे. मग अगेन आय एम प्लॉटिंग टी स्क्वेअर ऑन वाय ऍक्सिस, सो दिस इज वाय. वाय स्क्वेअर लिहायचं नाही, कारण वाय ऍक्सिस वर आपण कुठली क्वांटिटी प्लॉट करतो, टी स्क्वेअर. सो टी स्क्वेअर इज इक्वल टू वाय इक्वल्स टू सम कॉन्स्टंट के टाइम्स आय एम प्लॉटिंग एल ऑन एक्स ऍक्सिस, लेंथ वेरी करा एक्स ऍक्सिस वर, अगेन वाय इक्वल्स टू के एक्स, स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू ओरिजिन, स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू ओरिजिन. पण याचा जो स्लोप असणार आहे तो काय असणार आहे बघा, स्लोप काय आलेला आता, के, के ची व्हॅल्यू किती आहे बघा, कम्पेअर करून 4 पाय स्क्वेअर डिवायडेड बाय जी, 4 पाय स्क्वेअर डिवायडेड बाय जी. लक्षात, म्हणजे या पद्धतीने आपण ग्राफचं अनालिसिस सुद्धा करू शकतो. प्लीज नोट डाऊन हे दोन ग्राफ. आणि मग थर्ड ग्राफ आपल्याला बघायचा तो टी वर्सेस रूट जी चा बघायचा, हे नोट डाऊन करा. ओके, सो लास्ट ग्राफ आपल्याला बघायचं आहे टी वर्सेस रूट जी. पुन्हा मी एक्सप्रेशन लिहितोय, सिंपल पेंडुलमचा टाइम पिरियड 2 पाय स्क्वेअर रूट ऑफ एल डिवायडेड बाय जी. आता ग्राफ जो प्लॉट करायचा आपल्याला टी वर्सेस रूट जी चा प्लॉट करायचा, मग हेच फक्त रिअरेंज करून लिहितो थोडस. टी इक्वल्स टू कसं लिहितो, 2 पाय रूट एल मल्टीप्लाइड बाय 1 अपॉन रूट जी, सेपरेट करून लिहिलं. आता आय एम प्लॉटिंग टी ऑन वाय ऍक्सिस, आय एम प्लॉटिंग टी ऑन वाय ऍक्सिस अँड स्क्वेअर रूट ऑफ जी, जी प्लॉट करत नाही आपण, काय प्लॉट करतो, स्क्वेअर रूट ऑफ जी. सो दिस इज y equals to some constant, let's call this as k, into this is 1 upon root g is on x-axis. So this is what we have got, an equation y equals to some k upon x, or याला आपण असं लिहू शकतो, xy equals to some constant, xy equals to constant. आणि याचा जर ग्राफ तुम्ही प्लॉट केलात तर this graph will look like this, and this is hyperbola, this is hyperbola, this is hyperbola. म्हणजे आपल्याला टी वर्सेस रूट जी चा जर ग्राफ आपण प्लॉट केला तर वी गेट अ हायपरबोला. सो नोट डाऊन दिस इज थर्ड ग्राफ. आपण तिन्ही ग्राफ काय केलेत, आपण प्लॉट केलेले आहेत. ओके, सो लेट्स नोट दिस डाऊन अँड देन विल मूव ऑन टू सी नेक्स्ट कॉन्सेप्ट.
ओके. सो आता नेक्स्ट बघा. आता समजा सिमिलर, आता थोडंसं काय एक स्पेशल केसेस कन्सिडर करूया. समजा हा जो सिंपल पेंडुलम आहे, सिंपल पेंडुलम is dipped inside a liquid, dipped inside a liquid of density sigma. Let's call this as sigma. तर त्याचा टाइम पिरियड कसा चेंज होणार? काय होतं बघा आता. समजा याला आपण इमर्स केलं. काय केलं? समजा हा असा आपल्याकडे कंटेनर आहे आणि या कंटेनर मध्ये समजा हा फिक्स सपोर्ट आहे, असा सम फिक्स सपोर्ट. याच्यामध्ये हा पेंडुलम आपण काय केलंय? डिप केलेला आहे. दिस इज इनसाइड लिक्विड आणि याची डेन्सिटी आहे ती सिग्मा आहे आणि समजा याची डेन्सिटी आहे ती रो आहे, याची डेन्सिटी आहे ती रो आहे. मग आता काय होणार आहे? याच्यावर ऍक्ट होणारा फोर्स आता फक्त वेट नसणार आहे, कारण हे याच्यामध्ये डीप केल्यामुळे काय होणार आहे? याच्यावर बायंड फोर्स सुद्धा ऍक्ट होतो. आपल्याला माहिती आहे. मी आता फोर्स फ्री बॉडी डायग्राम जर काढली आपण बॉलची, तर याचं वेट ऍक्ट होणार आहे ते डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये आणि अपवर्ड डायरेक्शन मध्ये बॉयंट फोर्स ऍक्ट होणार आहे. सो दिस फोर्स इज व्हॉट? मास इंटू ऍक्सेलरेशन. सो लेट्स से V इज व्हॉल्यूम ऑफ बॉल, व्हॉल्यूम ऑफ ऑब्जेक्ट किंवा बॉब म्हणूया, ज्याला आपण काय म्हणतो? बॉब म्हणतो, व्हॉल्यूम ऑफ बॉब. सो याचं जे वेट असणार आहे ते काय असणार आहे? डेन्सिटी रो टाइम्स व्हॉल्यूम इज मास टाइम्स ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. आणि बॉयंट फोर्स इज व्हॉट? Buoyant force is weight of fluid displaced by it. So weight of fluid is what? Sigma times volume is mass of fluid displaced by it. त्याचं weight म्हणजे multiplied by g. So जर net आपण जर acceleration find out केलं तर net acceleration, let's say net acceleration is g dash. So mass rho v times g dash म्हणजे net acceleration जर समजा आपण यांचं g dash कन्सिडर केलं तर this equals to rho vg मायनस त्याला अपोजिंग फोर्स असणार आहे तो सिग्मा व्हीजी. सो दिस इज नथिंग बट वेट मायनस buoyant force, weight minus buoyant force. So from this expression v v v व्हॉल्यूम डिलीट करा सगळीकडून, g डॅश इक्वल्स टू रो न डिवाइड केला तर काय मिळतं? g इंटू ब्रॅकेट 1 मायनस सिग्मा डिवाइडेड बाय रो, 1 मायनस सिग्मा डिवाइडेड बाय रो. आणि इथं जर तुम्ही टाइम पिरियड आता फॉर्म फाइंड आउट केला तर एक्सप्रेशन काय होणार आहे बघा? 2 पाय रूट, लेंथ काय चेंज होणार नाही, पण ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी हे इफेक्टिव्ह ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी असणार आहे, विच इज इक्वल्स टू 2 पाय स्क्वेअर रूट ऑफ एल डिवायडेड बाय दिस इज जी 1 मायनस सिग्मा अपॉन रो, 1 मायनस सिग्मा अपॉन रो. म्हणजे इफेक्टिव्ह ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी जी आहे, जी डॅश जी आहे, जी डॅश इज ऍक्च्युअली लेस दॅन जी, जी डॅश इज ऍक्च्युअली लेस दॅन काय असणार आहे? जी असणार आहे. का बघा? कारण 1 मधून आपण सबट्रॅक्ट करतोय सम फॅक्टर मल्टिप्लाइड बाय जी. जी डॅश इज ऍक्च्युअली लेस दॅन जी म्हणजे इफेक्टिव्ह ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी लिक्विड मध्ये इमर्स केल्यानंतर काय होते? कमी होते. आणि जर बघा एक्सप्रेशन ऑब्झर्व केलात, जी जर कमी झाला, इफेक्टिव्ह ऍक्सेलरेशन ग्रॅव्हिटी जर कमी झालं तर काय होणार आहे? इथं टाइम पिरियड जो तो वाढणार आहे. म्हणजेच काय होणार आहे? इफेक्टिव्ह जी जर कमी झाला तर टाइम पिरियड वाढतो. सो आपण काय कमेंट करू शकतो? टाइम पिरियड increases, time period increases if we immerse simple pendulum inside liquid, simple pendulum inside लिक्विड. म्हणजे सिंपल पेंडुलम इनसाइड आपण लिक्विड जर इमर्स केला तर टाइम पिरियड जो आहे, म्हणजे जो एअर मध्ये असताना होता त्याच्यापेक्षा लिक्विड मध्ये इमर्स केल्यानंतर टाइम पिरियड काय असणार आहे? इन्क्रीज झालेला असणार आहे. दिस इज इम्पॉर्टंट. म्हणजे बेसिकली आपल्याला काय कन्सिडर करायचं आहे की इफेक्टिव्ह जी कन्सिडर करायचं आहे, ज्या काय केस असतील त्यामध्ये. सो दिस इज वन ऑफ द स्पेशल केस. बरोबर. समजा दुसरी स्पेशल केस कन्सिडर करूया आता आपण. तर दिस इज वन स्पेशल केस. समजा स्पेशल केस दुसरी काय करूया? सपोज हे नोट डाऊन करून घ्या. दुसरी स्पेशल काय असणार बघा? लेट्स कन्सिडर सिंपल पेंडुलम, सिंपल पेंडुलम in a trolley moving horizontally with acceleration A. म्हणजेच काय बघा?
समजा ही ट्रॉली अशी, तर दिस इज ट्रॉली. ट्रॉलीचा हा टॉप सरफेस रूफ आहे. सपोज दिस इज ट्रॉली. दिस इज मुव्हिंग ऑन सम फ्रिक्शनलेस सरफेस आणि ही ट्रॉली इज मुव्हिंग इन हॉरिझॉन्टल डायरेक्शन विथ ऍक्सेलरेशन ए. आणि या फिक्स म्हणजे टॉप सरफेस आहे त्याच्यापासून समजा असं पेंडुलम आपण हँग केलेलं आहे. सो इथं या पेंडुलम वर ऍक्ट होणारे फोर्सेस कुठले कुठले असणार आहेत बघा. एक तर असणार आहे हे वेट ची, आणि इकडे ऍक्सेलरेशन आहे म्हटल्यानंतर अपोजिट डायरेक्शन मध्ये याच्यावर फोर्स ऍक्ट होणार, मास इंटू ऍक्सेलरेशन. सो इथं जे इफेक्टिव्ह ऍक्सेलरेशन आहे ते काय असणार आहे बघा. आता हे जर तुम्ही इफेक्टिव्ह, दिस इज वर्टिकल डायरेक्शन, दिस इज हॉरिझॉन्टल डायरेक्शन. सो नेट ऍक्सेलरेशन जर फाइंड आउट केला, दे आर परपेंडिक्युलर टू इच अदर. वेक्टर ऍडिशन करावी लागणार आहे आणि परपेंडिक्युलर आहेत त्यामुळे आपल्याला माहिती आहे काय येणार आहे, जी स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर, जी स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर. आणि अगेन use the same formula, time period equals to what now, 2 pi square root of length बदलत नाही, now effective acceleration due to gravity. So g पेक्षा बघा याची व्हॅल्यू जास्त असणार आहे कारण प्लस ऍडिशनल कंपोनंट असणार आहे ए स्क्वेअरचा, त्यामुळे जी इज इन्क्रीज नाव आणि जी इन्क्रीज केल्यानंतर टाइम पिरियड इज डिक्रीज्ड. म्हणजे जर आपण सिंपल पेंडुलम एखाद्या ट्रॉलीमध्ये विच इज मुव्हिंग हॉरिझॉन्टली विथ ऍक्सेलरेशन ए जर आपण हँग केला तर त्याचा टाइम पिरियड काय झालेला असणार आहे, डिक्रीज झालेला असणार आहे. Okay, so we can consider even one more case. Suppose this trolley is moving along a circular path. Trolley is moving along a circular path. जर सर्क्युलर पाथ मध्ये मूव्ह करत असेल तर ट्रॉलीचं ऍक्सेलरेशन ए जे असणार आहे दॅट इज गिवन बाय एम व्ही स्क्वेअर डिवायडेड बाय आर, विच इज नथिंग बट सेंट्रीपेटल ऍक्सेलरेशन, which is nothing but centripetal acceleration. We have seen this in uniform circular motion. V square divided by R. So आपलं acceleration, effective acceleration G dash काय होणार बघा. Again, trolley is performing a circular motion in horizontal plane. त्यामुळं सेंट्रिपेटल ऍक्सेलरेशन ची डायरेक्शन टुवर्ड सेंटर अँड दिस इज हॉरिझॉन्टल. याची डायरेक्शन काय असणार आहे, हॉरिझॉन्टल टुवर्ड सेंटर. म्हणजेच काय, हे असं सर्कल आहे समजा फॉर एक्झाम्पल, ट्रॉली इज परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन, दिस इज सेंटर. सो हे काय असणार आहे, टुवर्ड सेंटर. सो दिस इज हॉरिझॉन्टल डायरेक्शन. आणि त्याच वेळेस याचं वेट जे आहे ते ऍक्सेलरेशन ग्रॅव्हिटी असणार आहे डाऊनवर्ड. सो दिस इज ऍक्सेलरेशन, सेंट्रिपेटल ऍक्सेलरेशन इन हॉरिझॉन्टल डायरेक्शन, G gravitational acceleration in vertical direction. So effective is again what, they are perpendicular to each other. Again square root of G square plus A square. And here A is given by particularly G square plus square bracket मध्ये V square by R bracket the square, where this R represents the radius of this circular path. Radius of circular path. म्हणजे याच्यामध्ये आपण काय करू शकतो की असे भरपूर सारे आपण स्पेशल केसेस कन्सिडर करू शकतो लक्षात. त्यामुळं अशा भरपूर आपल्याला केसेस याच्यामध्ये कन्सिडर करता येतात. आणखी काही केसेस आहेत त्या आपण नंतरही बघूच. आणखी स्पेशल आपल्याला काय कन्सिडर करता येईल, ठीक आहे. आपण नंतर मग काही स्पेशल केसेस ऑफ SHM काही एक्झाम्पल्स बघूया, त्याच्यामध्ये आपल्याला काही डिस्कस करता येईल. बरोबर. समजा ही जर ट्रॉली, इफ दिस ट्रॉली इज मुव्हिंग अलॉन इन्क्लाइन प्लेन, ऑन इन्क्लाइन प्लेन, ट्रॉली जी आहे समजा इन्क्लाइन प्लेनवर असेल लाईक दिस, and this plane is inclined with horizontal at angle theta. This trolley is moving downwards. बरोबर. तर हे जे ऍक्सेलरेशन असणार आहे ए जे असणार आहे, सो दिस इफेक्टिव्ह ऍक्सेलरेशन वुड बी जी साइन थीटा. दिस इज इफेक्टिव्ह ऍक्सेलरेशन वुड बी जी साइन थीटा. सो फक्त जी डॅश जे आहे ते कशाने रिप्लेस करायचं तुम्ही, जी साइन थीटा. कारण जो परपेंडिक्युलर असणार आहे दॅट इज युज्ड फॉर द सपोर्ट नॉर्मल रिएक्शन, अँड नाउ the acceleration which is causing the motion of this pendulum would be g sin theta. So g dash would be replaced by g sin theta. आणि जर समजा सिंपल पेंडुलम तुम्ही जर इनफायनाइट लेंथचा घेतला, सपोज इफ यू हॅव टेकन सिंपल पेंडुलम ऑफ इनफायनाइट लेंथ म्हणजे खूप लार्ज लेंथ आहे, but you have taken it on the earth surface. So in that case time period is given by 2 pi square root of formula काय, L upon G, but L is comparatively infinite means very large. Then in that case we can use the effective किंवा characteristic length of pendulum as radius of earth divided by G, where this R is radius of earth. This is radius of
म्हणजे जर रेडियस ऑफ अर्थच्या कम्पॅरिझन मध्ये जर आपल्या पेंडुलमची लेंथ ही खूपच जास्त असेल, दॅट्स वाय वी कॉल इट एज पेंडुलम ऑफ इनफायनाइट लेंथ. पण इनफायनाइट म्हणजे एक्झॅक्टली किती, तर इनफायनाइट इज नॉट काउंटेबल. पण नेमकं काय इनफायनाइट म्हणजेच काय, अर्थच्या रेडियसच्या कम्पॅरिझन मध्ये व्हेरी लार्ज. समजा इमॅजिन करा तसं, इट्स नॉट प्रॅक्टिकली पॉसिबल, बट इमॅजिन इनफायनाइट लेंथ म्हणजे कम्पेअर्ड टू अर्थ रेडियस इट्स व्हेरी लॉंग स्ट्रिंग. तर त्या केसमध्ये आपण कॅरेक्टरिस्टिक लेंथ जी आहे ती काय कन्सिडर करू शकतो, रेडियस ऑफ अर्थ कन्सिडर करू शकतो. इन दॅट केस वी हॅव गॉट दिस टाइम पिरियड इक्वल्स टू 2π√r डिवायडेड बाय g. आणि आता याच्यामध्ये सगळेच कॉन्स्टंट आहेत, 2π, r फिक्स आहे, g फिक्स आहे, कारण जी सरफेसवर घेतोय आपण. सो दिस इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू 84.6 मिनिट. म्हणजे त्याला एक ऑसिलेशन कंप्लीट करण्यासाठी किती वेळ लागेल, अप्रॉक्सिमेटली 85 मिनिट्स लागतील त्या पेंडुलमला, म्हणजे जो इनफायनाइट लेंथचा आहे, जो खूप जास्त लेंथचा आहे ऍज कम्पेअर्ड टू रेडियस ऑफ अर्थ. सो दीज आर सम स्पेशल केसेस विथ रिस्पेक्ट टू सिम्पल पेंडुलम. लक्षात. सो सो इन नेक्स्ट पार्ट विल बी सीइंग ॲट डॅम्प्ड SHM, डॅम्पिंग ऑफ SHM, डॅम्प्ड SHM आणि फोर्स्ड SHM म्हणजे फोर्स्ड ऑसिलेशन्स किंवा डॅम्प्ड ऑसिलेशन्स. सो 2 मिनिट राहिलेले आहेत. सो बेटर वे वी कॅन end this meeting and we can rejoin again to see next concept in the next meeting. So let's rejoin again.